वेलकम माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तर आज मी वेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आणि मेन म्हणजे मी बऱ्याच दिवसाने व्हिडिओ टाकते, तर काही प्रॉब्लेम होते त्यामुळे मी व्हिडिओ टाकले नाहीत. तर आता मी व्हिडिओ टाकणार आहे, तर माझे व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब बी करत जा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे जेव्हाही माझे व्हिडिओ येतील तेव्हा सर्वात प्रथम आपल्याला दिसतील. तर मी आज एक वेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तर तो सर्व महिलांच्या उपयोगी पडणार आहे तो व्हिडिओ. तर सर्वांनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी एक खराब झालेलं मिक्सर कसं साफ करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण बघूया, प्रत्यक्षात व्हिडिओ बघूया कसं ते साफ करायचं ते. आणि मी घरातलं मेन म्हणजे घरातले साहित्यच वापरलेलं आहे. तर सगळ्यात जास्त म्हणजे किचनमध्ये आपलं आजकालच्या जमान्यात तर आपल्याला माहितीच आहे, तर किती धावपळ असते. पटापट सकाळचे कामं आवरायचे असतात आणि जॉबला पण जायचं असतं, किंवा ज्या गृहिणी आहेत त्या घरातले काम पटापट आवरून घेतात. तर ते इतकं म्हणजे लवकर काम होणारं ते काम कोण करतं, तर आपला मिक्सर करतो. तर त्याला स्वच्छ ठेवणंही आपलं गरजेचंच आहे. तर असंच एक माझ्याकडे मिक्सर आहे, तर ते खूप दिवस झाले बंद होतं आणि ते पण खूप खराब झालेलं आहे. तर मी ते मिक्सर तुम्हाला साफ करून दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक पण करा आणि आपल्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये पण शेअर करा, कारण त्यांना पण ही माहिती मिळेल. तर चला मग आपण प्रत्यक्षात व्हिडिओज बघूया. तर इथे बघू शकताय तुम्ही की जी रिकामी जागा दिसते आपल्याला, जिथून मोटार दिसते, पाणी जाण्याची शक्यता असते आतमध्ये, तर तिथे आपण व्यवस्थित असा टेप करून घ्यायचा आहे, टेप लावून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही मी कसा टेप लावते. तर टेप लावून घ्यायचा आहे, कारण आपण जो स्प्रे करणार आहे पाण्याचा, तर तो पाणी आतमध्ये जाऊ नये म्हणून आपण व्यवस्थित असा. तर पाणी आतमध्ये गेलं तर स्पार्क पण होऊ शकतो आणि मोटार पण खराब होऊ शकते. तर त्यासाठी व्यवस्थित असं टेप करून घ्यायचं आहे. इथं बघू शकताय बटनच्या इथं सुद्धा मी टेप लावून घेतलेला आहे व्यवस्थित असा. आणि त्यानंतर इथे मी सर्फ घेतलेला आहे. कोणताही डिटर्जंट सर्फ घेतला तरी चालेल किंवा डिशवॉश घेतलं तरी चालेल. तर मी त्यानंतर व्हाईट व्हिनेगर घेतलेलं आहे, त्याला सिरकाई बोलतात. तर त्यानंतर मी व्हिनेगर घेतलं आणि इथे बघू शकता मी व्हिनेगर टाकलेलं आहे. आणि नंतर मी लिंबाचा रससुद्धा टाकलेला आहे, एका लिंबाचा रस, आणि मी एक स्प्रेची बॉटल घेतलेली आहे. आणि इथे मी लिंबाचा रस, व्हिनेगर आणि जो सर्फ घेतला होता तो व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे, लिक्विडी फॉर्ममध्ये तयार करून घेतलेला आहे. आणि मी त्या एका स्प्रेच्या बॉटलमध्ये भरलेलं आहे. इथे बघू शकताय तुम्ही मी स्प्रेच्या बॉटलमध्ये मी भरून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं झाकण पॅक लावून घ्यायचं आहे. त्यानंतर एका टबमध्ये मी मिक्सर ठेवलेला आहे आणि मी त्या मिक्सरवरती स्प्रे करते. ते जे आपण लिक्विड फॉर्ममध्ये तयार करून घेतलेलं होतं ते मी मिक्सरवरती चांगलं व्यवस्थित असं स्प्रेड करायचं आहे, जेणेकरून आपण ते भिजेल, ती घाण भिजेल. तेलकट पण असतं, तर तेलकट पण डाग निघून जातात
आणि इथे बघू शकता तुम्ही मी व्यवस्थित असं स्प्रेड केलेलं आहे. आणि जे प्लग असतं त्या प्लगच्या वायरला सुद्धा व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर जे प्लग आहे तिथं सुद्धा मी टेप केलेला आहे, टेपनी पॅक केलेलं आहे. त्यानंतर इथे आपले 10 मिनिट झालेले आहे आणि व्यवस्थित असं ते भिजलेलं आहे मिक्सर. तर मी इथे एक स्क्रब घेतलेला आहे आणि स्क्रबच्या साहाय्याने मी स्क्रब करत आहे, घासून चांगलं घेत आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही घासता घासता किती घाण निघून जाते. तर इथे बघू शकताय तुम्ही व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे, स्क्रब करायचं आहे, बिनधास्त स्क्रब करायचं आहे. कारण आपण तिथे टेप केलेला आहे, टेपने चांगलं आतमधली मशीनमध्ये पाणी जाणार नाही ही व्यवस्थित अशी काळजी घेतलेली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही इथे मेन उलटा करून मी ठेवलेला आहे आणि साईडने स्क्रब करत आहे. जिथे मध्ये जाळी दिसते त्या जाळीमध्ये पाणी बिलकुल जाऊ द्यायचं नाही, कारण पाणी गेलं तर आतमध्ये मशीन आहे. तर पाणी गेलं तर पाणी सुकायला पण वेळ लागतो आणि आतमध्ये आपण घाईघाईत जर मिक्सर चालू केलं तर स्पार्क होऊ शकतो आणि मिक्सर पण खराब होऊ शकतो. त्यानंतर मी इथे एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तर कॉटनच्या कपड्याने मी व्यवस्थित असं पुसून घेत आहे. व्यवस्थित मी खालची साईड व्यवस्थित अशी पुसून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी मिक्सरसुद्धा कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. त्यानंतर मी स्वच्छ पाणी घेतलं, स्वच्छ पाण्यामध्ये मी कपडा डीप केलेला आहे आणि पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि त्या स्वच्छ पाण्याने मी पुन्हा एकदा मिक्सर पुसून घेते. तर इथे बघू शकताय तुम्ही किती छान स्वच्छ असा मिक्सर निघालेला आहे आपला, जसं दुकानातून नवीन विकत आणल्यासारखाच मिक्सर निघालेला आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. जेव्हा माझे व्हिडिओ येतील तेव्हा सर्वात प्रथम आपल्याला दिसतील. तर आवडली ना माझी ट्रिक तुम्हाला? तर तुम्ही पण हे ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये पण शेअर करा. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू. तोपर्यंत बाय बाय.